नमस्कार. आज आपण आपल्या आजीज किचनमध्ये पाहणार आहोत गव्हाच्या पिठाची चपाती कशी करायची ते आपण पाहणार आहोत. मी तुम्हाला 4 प्रकारे चपाती करायची कशी ते दाखवणार आहे. घडीची चपाती आणि बिना घडी घालता चपाती. तर नीट पहा, मी पीठ मळण्यापासून करणार आहे, तर तुम्ही मी कशी करते ते शिकून घ्या. वेलकम टू आजीज किचन. तुम्हाला आमच्या रेसिपीज आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्ही आम्हाला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता. दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून मीठ आणि 1 कप पाणी, म्हणजे ज्या आपण बाउलनी आपलं पीठ मोजलं होतं त्याच याने 1 भरून पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला हळूहळू पिठामध्ये घालून पीठ मळून घ्यायचे. एकदम ओतायचं नाहीये, थोडं थोडं ओतायचे. पिठामध्ये लागेल तसं पाणी घालून कणिक मळून घ्या. अशा तऱ्हेने छान आपला कणकेचा गोळा मळून घ्या. आपल्याला जास्त सैलसर करायचा नाहीये, मऊ पीठ मळायचं आहे. छान आपला गोळा मळून तयार झालाय. आता यामध्ये आपण 1 छोटा चमचा तेल टाकून गोळा परत मळून घ्यायचा आहे. त्यानंतर परत थोडासा पाण्याचा हात घेतलाय. परत थोडंसं पाणी घालून आपण गोळा मळून घेतलाय चांगला. परत आपण थोडंसं तेल घालून मळून घेणार आहोत. 1च चमचा आपण तेल वापरले 2 वेळेला, यामुळे चपाती मऊ होती. पीठ मळून झाले छान. आता आपण याला झाकून ठेवूयात 15 मिनिटं. तवा तापायला ठेवूयात. आता आपण कुठलाही तवा चालेल, साधा पण चालेल, नॉनस्टिकचा पण चालेल. आता आपण जी कणिक मळून घेतली आहे 15 मिनिटं झालेत आपले. आता त्याला आपण परत मळून घेणार आहोत. थोडंसं तेल घालून, पाव टीस्पून तेल घातलेलं आहे. छान मळून घेऊयात. आता हे जे पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचंय. नीट पहा. थोडंसं हाताला तेल लावून आपण जे कणिक मळलेली आहे त्याचे छोटे छोटे गोळे करायचे, जास्त मोठे घ्यायचे नाहीयेत. एकसारखे करून घेऊयात आपण याचे गोळे. गोळे आता आपले करून झालेत. आता आपण चपाती लाटायला सुरुवात करूयात. 1 गोळा घेतलाय आपण पहिला. त्याला दोन्ही बाजूंनी गव्हाचं पीठ व्यवस्थित लावून घेतलंय. पहिली आता आपण सिंगल घडी म्हणजे 1 घडीची करणार आहोत चपाती. आतमध्ये घडीला तेल लावले, मधनं आपण चपटी केली आहे. नीट पहा, थोडंसं पीठ टाकलंय त्यामध्ये.
याची आता घडी घातली आहे। घडी हाताने व्यवस्थित दाबून घ्यायची आहे। पुन्हा कणकेमध्ये गोळा आपला बुडवून घ्यायचा आहे घडी घातलेला आणि आता लाटायची आहे निप्पा। चपाती दोन्ही बाजूंनी लाटून घ्यायची आहे। जास्त दाब देऊन नाही लाटायची आहे चपाती, हलक्या हाताने लाटायची आहे दोन्ही बाजूंनी। चपाती आपली छान गोल गरगरीत लाटून झाली आहे। आता आपण हिला भाजून घेऊयात। तवा आपला तापलेला आहे। साधारण 5 सेकंदामध्ये चपाती भाजायला सुरुवात होते। आपण पहिली पलटी मारून घेऊयात चपाती। पलटी मारल्यानंतर चपाती खालच्या बाजूने पण भाजून द्यायची आहे। मग परत पलटी मारली आहे। ती अर्धी भाजून झाल्यानंतर आपण तेल लावून घ्यायचे चपातीला दोन्ही बाजूंनी। जास्त तेल हवं असेल तर जास्त लावा, थोडंसं हवं असेल तर थोडंसं लावा। छान फुगली आहे आपली चपाती। ही सिंगल घडीची चपाती आहे, एकेरी घडी। चपाती आपली पूर्ण भाजून झाली आहे। आता आपण हिला काढून घेऊया। आता दुसऱ्या पद्धतीची करूयात। निप्पा वाटीसारखा गोळा आपला करून घ्यायचा आहे। याला तेल नाही लावायचे, आतमध्ये नुसतं पीठ लावायचे आणि लाटायची। वाटी बनवून झाली आपली की त्यामध्ये पीठ टाकायचे आणि आपण जसा मोदक करतो तसं करून घ्यायचं आणि लाटायची। दोन्ही बाजूंनी पिठीमध्ये आपल्याला बुडवून घ्यायचा आहे गोळा आणि ज्या पद्धतीने आपण आधीची लाटली तशीच हिला पण लाटायची आहे चपातीला। दोन्ही बाजूंनी पलट्या मारून गोल। चपाती आपली लाटून होत आली, मोठी झाली थोडीशी की किनारी आपल्याला लाटून घ्यायच्या। त्यामुळे चपाती पातळ होती, जाड होत नाही। आपण सगळ्या चपाती आपल्या पातळ केल्या आहेत। गोळा पण छोटाच घेतलाय। छोट्या गोळ्याची पहा किती मोठी चपाती होतीये। जशी आपण आधीची चपाती भाजली आहे तशीच हिला पण भाजायची आहे। चपातीला तेल चपाती भाजत आल्यावर लावायचंय, आधी लावायचं नाहीये। आधी तेल लावलं तर चपाती कच्ची राहते, त्यामुळे जेव्हा पूर्ण भाजत येईल चपाती तेव्हा तेल लावायचे। च्या पद्धतीची चपाती पण आपली तयार झाली आहे। तिला पण आता आपण काढून घेऊयात। ही पण फुगली आहे आपली। आता आपण तिसरी पद्धत आपली 3 घडीची चपाती।
पहा कशी करते ते। गोळ्याला आधीच्या प्रमाणेच पीठ लावून घ्यायचे आणि हा थोडंसं आपल्याला आधी मोठी लाटायची आहे। याला आपण तिहेरी घडी घालणार आहोत। लाटून झाल्यानंतर आता तेल लावायचे, दाबून तेल लावायचे, त्याच्यावरती पीठ। तेल लावून झाल्यानंतर पीठ भुरभुरायचे, परत घडी दाबून घ्यायची आहे। घडी चांगली, थोडंसं पीठ घालायचे, परत भुरभुरायचे आणि परत दाबून घ्यायची आहे। जास्त जोरात दाबायची नाही आहे, त्रिकोणी घडी झाली आहे आपली। आता याला पण आधीच्याच पद्धतीप्रमाणे सेम लाटून घ्यायची आहे। जास्त जोर द्यायचा नाही आहे चपातीला लाटताना, हलक्या हाताने चपाती लाटायची की जेणेकरून आपण ज्या घड्या घातलेल्या आहेत त्या जाणार नाहीत। आता ही पहा कशी छान एकदम टम्म फुगेल। आता पहा चपाती कशी फुगेल। तिहेरी घडी घातलेली आहे, चपाती आपली फुगलेली आहे। आता तेल लावून घ्यायचे चपातीला, पूर्ण चपाती फुगलेली आहे। नीट पहा, दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायची आहे व्यवस्थित। तेल लावले, तीन घडीच्या झाल्या आहेत आपल्या करून। आता चौथ्या पद्धतीची न घडी घालता ही पण चपाती फुगते, हिला पण सेमच लाटून घ्यायची आहे। अशा पद्धतीने आपल्या ह्या चारही चपाती करून झालेल्या आहेत। करून पहा, खाऊन पहा, कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।